खटखट खटखट लावलंय का? कान गिर झाला आमचं. एक तर चहा एवढं गोडधार बनवलाय, डायबिटीसने मरायचा एखादा माणूस. गोदक्का राणा भाऊजी, काय झालं? काय पाहिजे होतं काय? अहो आम्हाला सांगायचं, आम्ही आणून दिलं असतं की. काही नाही, ते गोदक्काकडे काम होतं जरा. कसलं? चालला पाहिजे होता काय? अहो गोदक्कांना लय पावसाळं बघितलं आमच्यापेक्षा. चांगलं काय वाईट काय ते त्यांना बरोबर कळतं, त्यामुळे तुम्हाला जे काही विचारायचं असेल ते त्यांना विचारूनच करत जावा. हा तेच, म्हणून तर बाईंनी तुला काय सांगितलं खरं खरं सांग. कुठं काय? मग तू बाईंना काय सांगितलंस? तुला तालमीला जायला उशीर होतोय, चला आधी चटकन खाऊन घे. नाही आधी मला सांग, ही समधी काय भानगड आहे? कसली भानगड? चल तू आधी खाऊन घे. नाही कालपासून बघतोय तू बाबा समधे माझी चेष्टा करते. हे समज जाऊ दे, तू आधी मला सांग तू बाईंना काय सांगितलंस ते. तू ते जाऊन बाईसने विचार. काय सांगणं झालेत काल रातच्याला मी राणा? अरे तालमीत जायला उशीर होतोय, चल तू आधी खाऊन घे. चल नाही मी नाही खाणार आता, तुम्ही समजे माझी चेष्टा करतात. मला कोण काय सांगत नाही, मी नका तर तालमीत जाणार, नका तर शेतात जाणार. अरे कोणी काय सांगू नका मला, जातो मी. राणा भाऊजी थांबा. आओ थांबा म्हणलं ना. राणा भाऊजी तुम्ही असं न खाता गेला की आमच्या जीवाला लई लागतं बघा. दोन घास खाऊन तरी जावा की? राणा भाऊजी बघा, तुमची काळजी ती आमची काळजी. सांगा की काय झालंय ते. राणा बरं झालं इथं सापडलास. अरे बाळा असं रागवणं शोभत नाही तुला. आणि हे बघ काय खाल्ला नाहीस तरी ही न्हारी घेऊन जा. मला काय खायचं नाही आणि कोणाशी काय बोलायचं बी नाही, चाललो मी. राणा हेच का तुमचं पावसाळं? नको तिथं डोकं चालवून हे असलं काहीतरी घाट घालता आणि मग हे असं होतं. आओ लग्न राणा भाऊजींच आहे, तुम्ही कशा पायी गुडघ्यात बाशिंग बांधताय सा? ते काही नाही, आम्हाला आत्ताच्या आत्ता सांगा या घरात कुणाला आणण्याचा घाट घालतायसा तुम्ही? कुठ कोण नाही, मी आपली सहज बोलले साहेबांनी. देवाचा जप करणाऱ्यांना खोटं बोलणं शोभत नाही हो गोदक्का. पावसाळं आम्ही बी बघितल्यात, कोण येते सांगा. गोदक्का आम्हाला नाश्ता वाढा आणि हा राणाला बी बोलवा. तो गेलाय रुसून, कायच न खाता पिता. अहो पैनवाला भूक लागली की येईल आपसूक. अहो न खाता राहील तो राणा कसला. चला जी काय चाललंय या बैलाच काय समज ना. ही म्हातारी बी काय तोंड उघडं. बिनकामाचं शाळेत कसं जायचं? राणाजी तुम्ही इथे जराही धीर धरवत नाही ना तुम्हाला? मी बोलणार नाही तुमच्या संग आणि कोणाशी मी बोलणार नाही. का काय झालं? काल रातच्याला मी तुम्हाला एवढं विचारलं, तुम्ही एका शब्दाने माझ्याशी काय बोलला नाही, हीच का दोस्ती? अहो मी काल सांगणार होते पण अचानक आई आली ना,
आय एम सॉरी. हा वेलकम. पण आता आधी सांगा, गोदक्काने तुम्हाला काय काम सांगितलं ते? ओ आबा गोदक्का, समजे माझी चेष्टा करतात, तुम्ही तरी सांगा. तुम्ही नाही सांगितलं तर मी बोलणार नाही तुमच्या संग. अरे बापरे, बर सांगते मी तुम्हाला. राणादा तू इथं? हे काय बरोबर नाही बघड्या. आजकाल आमच्याकडे फिरकत बी नाहीस तू. तर काय बाई, तो आमचा जिगरी दोस्त, पण आजकाल काय किंमतच राहिली नाही याला. वय वय, दोस्तीच तोडल्या का तू वागतो राणादा आमच्या संग? राणादा नवीन कोण तर दोस्त गावला असेल, लई बदललायस गड्या. ए अरे किती आहे सांगू, मी जसाच्या तसा आहे, माझ्यात काय बी बदल झाला नाही. तुम्ही जावा शाळेत, बोलतोय ना मी बाईन संग. नवीन शिष्यवृत्ती काय? ह्यावेळी मी मलाच पाहिजे बघ. होय आता जावा, शिकल तो टिकल. तू आमची दोस्ती टक म्हणजे झालं. जाता का देऊ? चला सगळे वर्गात जा आणि गृहपाठाच्या वया काढा, मी आले. चला आता तरी सांगा की मला जायला लागेल. सॉरी उशीर होईल. आओ आओ सांगा की आओ. काय पैलवान, किती लिटर चहा आणला आज? चहाचा औदत संपला. तुला काय करायचंय? काय झालं? गोदक्का आबा तू अनप त्या अंजली बाई समधे एका म्हणायचे म्हणी, कोण काय सांगणं झालंय? कोणाशी मी बोलणार नाही मी. अस पर ते नाही, अंजलीबाईंनी काय घोडं मारले तुझ? गोदक्का आणि अंजलीबाईंमध्ये काहीतरी ठरले, तोपासून समदे माझी चेष्टा करायला, कोण काय बी सांगत नाही. आणि त्या अंजलीबाई बी सामील आहेत त्यात, त्यामुळे मी कोणाशी बी बोलणार नाही. असंच पाहिजे. पर तू अंजलीबाईंनीच काय विचारत नाहीस काय झाले ते? अरे तू विचारणार होतास ना? विचारलं की मग उगा नुसतं असत्यात आणि म्हणतात वळका म्हणून. ही काय सांगायची पद्धत झाली? हे बघ आता मी कोणाला भावच देणार नाही, बोलणारच नाही कोणाशी. असच पाहिजे सगळ्यांना, बोलत नका कुणासंग. पर ते नाही, कधीपासून होत हे सगळं? ते काल हे एकदा सांगितलं ना बोलणार नाही म्हणून. हट बरकत. घरच्या लोकांनी जरा मस्करी केली म्हणून एवढा राग धरतात होय बरकत. हा कशावरून मस्करी केली हे करायला पाहिजे का नको बरकत? सांगितलं नाही म्हणून एवढा रुसवा करायचा होय बरकत? माणसाला राग आला की रुसत्यात बरकत. जेवण होईस तोवर माणसाना राग बाजूला ठेवायचा असतोय बरकत. राग आल्यावर माणसाला जेवण जात नसते बरकत. मी आज का नाही गरम गरम रस्सा भाकरी भाजी पुलाव आणि लापशी बी करून आणल्या, माणसानं ते खाव आणि परत रुसाव. बरकत खाणार नाही म्हणजे नाही बरकत. आता राहू दे, भूका लागल्यावर खाव. भूक लागली तरी बी खाणार नाही मी बरकत. तूच खा आता, म्या चालले. माझ्या मायेची कुणाला किंमत नसेल तर बोलण्यात काय अर्थ आहे? नाही आपलं ठरलं म्हणजे ठरलं, जेवणार नाही म्हणजे नाही. बर बाबा शारदा
ये इकडे. हे बघ बरकत, ध्यान ठेव त्याच्यावर, नंतर न खाऊ घाल त्याला. चल शारदा. ए राणा, अरे गुस्सा थूक दे. गोदाकन एवढं मन लावून जेवण केले, त्याची तरी इज्जत कर. नाही समजे माझ्या डोक्याला ताप देतात, मी नाही जेवणार. अरे गोदाकन लापशी आणल्या, चल की थोडी थोडी खाऊया. चल की खातो एकटाच. ए अरे चल की, ए बघ एकटं खाण्याने पाप लागत, आपण थोडी थोडी खाऊया की. चल नाही म्हणजे नाही, जोवर मला काय कळणार नाही तोवर मी जेवणार नाही. कसे ते राणाजी? खरं काय ते राणाजींना सांगायला हवं, त्याशिवाय राग नाही जाणार त्यांचा. आता शेतावर असतील, मग फोन करून सांगू का? बाई काय रे, पोपटी रंग कसा करायचा? हिरवा आणि पिवळा मिक्स केला की पोपटी होतो. बर चल. सुभान अल्लाह, काय खुशबू आहे लापशाची. बदाम इलायची झमकावून टाकले दिसते गोदाकाने. पुलाव बी मस्त झालेला दिसतोय. आज जेवणाची बातच आलं काय बघ. ए मला नकोय, अनोखा कान किटवू नको माझं. मी जेवणार नाही म्हणजे नाही. हॅलो. हॅलो बरकत जी. हा पाटक भाई नमस्ते, बोला की. राणाजी आहेत का? आहो हाय की, बाजू मीच बैठा आहे माझ्या. मग त्यांना देता का फोन? हा देतो की. अरे राणा पाटक भाई बोलणार आहे तुझ्या संग. धर नाही बोलणार, मला कुणा संग नाही बोलायचं. अरे घे की बोलणार आहेत ना. हॅलो आहो, त्यो रुसून बसलाय, बोलणार नाही म्हणते कुणा संग. आहो खरंच मला त्यांच्याशी महत्वाचं बोलायचं आहे. हा काय बी महत्वाचं काम असू दे, राणा बोलणार नाही म्हणजे नाही. पण असं का? असं का? आहो ते तुम्ही सगळी त्याची चेष्टा करताय ना. आणि त्याला काय झालं ते सांगत नाही, म्हणून तो आज सकाळपासून तोंड फुगून बसलाय. अरे देवा, अहो त्यांना म्हणून मी सांगते काय झालंय ते. त्यांना फोन तर घ्यायला सांगा. काय काय झालं ते सांगताय काय? हो हा हा थांबा मग देतो. हा अर्घी की एकदा सांगितलं ना, नाही बोलणार म्हणून सांग त्यांना. आव तू नाही बोलणार म्हणतोय. तुम्ही जरा समजावून सांगता का त्यांना, मला खरंच अर्जंट बोलायचं आहे त्यांच्याशी. अरे ठीक आहे बोल, तू बोल म्हणतोय ना. अरे बोल की. काय रे सकाळी गोदाक्का अनाथाबाई तुम्ही काय मला पोस्टमन केलाय काय? बोल म्हणतोय ना बोल. अरे बोल की. आपला रुसवा गडी कुठे? रुसवा गेला का नाही त्याचा? अजून कुठला? शेताकडे गेलाय तो, घरात आलाच नाही अजून. लग्नाच्या गोष्टीवर ना आपण मस्करी केली नव्हती त्याची, म्हणून राग आलाय त्याला. आता चहा पिऊन जातो शेतावर, समजूत काढून घेऊन यायला पाहिजे साहेबांना. तुम्ही दमला असशील, जरा आराम करा.
माझ्याकडे एक चांगला उपाय आहे, ते मी करते. आपण कुणी समजावून समजणार नाही त्यो. अजून भी मनात राग धरून बसला असेल कुठ तरी. मी जरा जाऊन येते साहेब. आता बस उडकत गावणारच नाही मी कुणाला. माझी चेष्टा केल्यावर कसं होतंय ते कळत आता समजांना. हलणारच नाही मी इथनं. मी नसल्यावर कसं होतंय ते बघा आता समजांनी. राणाजींना फोन केलाच पाहिजे. अंजली गोदा का तुम्ही? चला आज चला चहा घेऊ. मी जरा तातडीचं काम होतं म्हणून आले. काय झालं? राणा रागानं गेलाय, तो आलाच नाही घरात. लग्नाच्या गोष्टीवर ना आम्ही जरा त्याची मस्करी केली तर त्याला राग आला ना. मी जेवण घेऊन गेले तर जेवणार नाही म्हणला. हो मी बरकतजींना फोन केला होता ना तेव्हा सुद्धा रागावले होते. सकाळी शाळेकडे आले तेव्हा सुद्धा नाही झालं बोलणं. आता कुठे असतील ते? राहणारच असत. माझं जरा चुकलं, खूप ताणलं मी. पण तुम्ही काळजी नका करू, मी समजावीन त्यांना. चल आपण दोघी बिघी बिघी जाऊ आणि त्याला बोलवून आणू. नाही नको, तुम्ही घरी जाऊन आराम करा, मी जाते. जाशील ना ग पुरी? हो आता लगेच जाते. पर ऐक, रुसल्यावर लपून बसायची त्याची लहानपणापासून एक जागा आहे. तुम्ही मला जागा सांगा, मी शोधते राणाजींना. केळीच्या बनात बसला असेल. बर तुम्ही काळजी करू नका, मी जाते. तो सापडला की नाही त्याला चांगलं रट्ट दे माझ्या वतीनं आणि असं कान पिरंगळून धर. मग जाशील ना तू? येऊ म्या. बाई तुम्ही इधर? राणाजी कुठे? क्या मालूम, आहो मी भी त्याला थोडकतोय. सापडतच नाहीये, घरला गेला असेल. हा घरी नाहीयेत ते, दुपारपासून जेवले पण नाहीयेत, इथेच आहेत. एवढं कशाला रुसायचं? आपल्यामुळे कुणीतरी एवढी काळजी करताय याचं जरा तरी भान नको. तुम्ही बसा इथं, मी परत एकदा इधर उधर बघतो. नाही नको, माझ्यामुळे रुसलेत ना ते, मीच बघते. आहो आता एवढ्या मोठ्या शेतात तुम्हाला कसं गावणार त्यो? मला सापडन झालाय. तुम्हाला नाही सापडणार ते, मला सापडतील, मी बघते. याच्या येईन का? बारकेपणापासून दोस्त माझा आणि मला सापडणार नाही वय. ही दोस्ती काहीतरी वेगळीच आहे. राणाजी, राणाजी. गोदाक्का तू एकदम अंजली बाईंवाली दिसतेस की? अहो मी अंजलीच आहे. अंजली बाई तुम्ही? ते बी राकेश इथं. आता काय करणार? मित्रांनी त्रासच द्यायचं ठरवलंय म्हणल्यावर काय? राग रुसवा घालवायलाच हवा ना.
मित्र आहे शेवटी।